जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल धांडे एडिट्सवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशन ॲपमधून बनवलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये मी गणपती बाप्पांवर स्टेटस व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे। मित्रांनो, तुम्हाला याच्या प्रकारचा स्टेटस व्हिडिओ एकदम सोप्या पद्धतीने बनवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत आपला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल। त्यानंतर मित्रांनो, सिंपली या व्हिडिओमध्ये मी नवीन शेक इफेक्ट्स आणि ओव्हरले इफेक्ट्स ॲड केले असल्यामुळे आजचा व्हिडिओ आपला एकदम खास झालेला आहे। तुम्हालाही अशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ जर बनवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला आपल्या मटेरियलची आवश्यकता लागणार आहे आणि ते मटेरियल तुम्ही आपल्या ऑफिशियल वेबसाईट 𝗕𝗏𝗏𝗏.𝗛𝗡𝗏𝗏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 𝗏
पासवर्डची गरज लागणार आहे आणि तो पासवर्ड तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये कुठेही मिळेल. त्यासाठी तुम्हाला आपला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. ओके, तर चला मित्रांनो, जरा वेळ न घालवता मी तुम्हाला आपला आजचा डेमो व्हिडिओ प्ले करून दाखवतो. देव बाप्पा, तू आलास? केव्हापासून आम्ही तुझी वाट पाहतोय. ओके, तर मित्रांनो, डेमो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. त्यानंतर सिम्पली तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून बिटमार्क प्रीसेट आणि शेक प्रीसेट आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे आपलं अलाइट मोशन ॲप नसेल तर तुम्ही आपल्या वेबसाईटवरून किंवा टेलिग्राम चॅनलला मी पिन केलेलं आहे, तिथून तुम्ही सोप्या पद्धतीने अलाइट मोशन ॲप डाउनलोड करू शकता. त्यानंतर मित्रांनो, सिम्पली अलाइट मोशन ॲप तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर प्लसच्या आयकॉनच्या बाजूला तुम्हाला राईट साईडला प्रोजेक्टचं ऑप्शन दिसेल. सिम्पली त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पहिलीच आपली बिटमार्क प्रीसेट दिसेल तर ती ओपन करायची आहे. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे मी तुम्हाला सर्व बिटमार्किंग करून दिलेले आहेत. आणि आपण बिटमार्किंग अशासाठी करत असतो की तुमचं थोडीही बीट इकडे तिकडे चुकू नये, त्यासाठी आपण ही बिटमार्किंग तो प्रीसेट तुम्हाला पहिलेच देत असतो. तर मित्रांनो, मी ज्या ज्या स्टेप्स सांगेल त्या तुम्हाला फॉलो करायचे आहेत. त्यानंतर तुम्ही अशा प्रकारचा सुंदर व्हिडिओ बनवू शकता. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरू करूया. तर सर्वात पहिले तुम्हाला हे जे काही 7 सेकंदांपर्यंत जायचं आहे. 7 सेकंदांपर्यंत गेल्यानंतर ॲरोचं ऑप्शन दिसेल, त्यावर सिम्पली तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपला जो काही लोगो आहे त्यावर क्लिक करून आपण पहिले लोगो डिलीट करून टाकूया. तर तुम्ही 7.42च्या ज्या रेड लाईनपर्यंत आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवर सिम्पली तुम्हाला क्लिक करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओचं ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करून व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आणि तुम्हाला मी एक गणपती बाप्पा 2021 अशी जी फाईल दिली ती तुम्हाला आपल्या वेबसाईटवर मिळून जाईल. ती डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे मी खूप सारे बाप्पांचे फोटो दिलेत. तर तुम्हाला एक एक फोटो अशा प्रकारे ॲड करायचा आहे. तर ॲड करण्यासाठी मित्रांनो, सिम्पली तुम्हाला ते कोणत्याही एका फोटोवर क्लिक करायचं आहे आणि प्लसचा आयकॉन दिसेल, त्यावर क्लिक करून अशा प्रकारे फोटो तुमचा आपल्या प्रोजेक्टमध्ये येईल. त्यानंतर सिम्पली तुम्हाला 2 रेड लाईनच्या मध्यभागी जायचं आहे आणि ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून 4थ्या नंबरच्या बटनाच्या सहाय्याने जो राईट साईडचा जो काही पार्ट आहे तो कट करायचा आहे. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे 2 रेड लाईनच्या मध्ये आपण फोटो ॲड केला आहे. तर शेवटपर्यंत आता आपल्याला अशाच प्रकारे बाप्पांचे सर्व फोटो ॲड करून घ्यायचे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ मोठा होऊ नये त्यासाठी मी सर्व फोटो ॲड करून घेतो. त्यानंतर पुन्हा एकदा आपला व्हिडिओ प्ले करतो. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे मी सर्व बाप्पांचे फोटो इथं ॲड करून घेतलेले आहेत. फोटो ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीपर्यंत यायचं आहे. त्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर क्लिक करून व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपली झिप फाईल तुम्हाला इथून ओपन करायची आहे. मित्रांनो, झिप फाईल ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला हे जो काही 30 सेकंदांचा पार्टिकल इफेक्ट आहे त्याला सिम्पली प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 3 डॉटवर क्लिक करून याला फुल स्क्रीन करायचं आहे. आणि आपले जे काही 2 फोटो आपण इथून ॲड केले होते बाप्पांचे, तर तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. सिम्पली 4थ्या नंबरच्या सहाय्याने हा पार्ट कट करायचा आहे. त्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपेसिटीवर जाऊन
लाईटनमध्ये जाऊन तुम्हाला याला स्क्रीन करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला परत एकदा सुरुवातीला जायचं आहे आणि सुरुवातीला गेल्यानंतर या ॲरोवर तुम्हाला एकदा क्लिक करायचं आहे। त्यानंतर तुम्ही 0.42 पर्यंत पोहोचाल। त्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून आता एक टेक्स्ट PNG ॲड करायचे। त्यासाठी सिम्पली तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑप्शनवर क्लिक करायचं आणि आपली फाईल तुम्हाला अशा प्रकारे ओपन करायची आहे। फाईल ओपन केल्यानंतर मित्रांनो इथून आपल्याला एक टेक्स्ट PNG अशा प्रकारे ॲड करायचे। त्यानंतर तुम्हाला सिम्पली 2 वेळेस ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून दुसऱ्या नंबरच्या ऑप्शनच्या साहाय्याने ही जी काही PNG ती इथपर्यंत एक्सटेंड करायची आहे। त्यानंतर मित्रांनो थोडं पुढे गेल्यानंतर परत एकदा आपण दुसरी PNG ॲड करूया। तर त्याच प्रकारे तुम्हाला PNG अशा प्रकारे इथं ॲड करायची आहे। तर ही PNG ॲड केल्यानंतर परत तुम्हाला आता याच्या पुढचीच तिसरी PNG पण ॲड करून घ्यायची आहे। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे हे जे काही 3 PNG त्या पण इथे ॲड केल्या आहेत। त्यानंतर थोडं पुढे गेल्यानंतर तुम्हाला इथपर्यंत ही PNG एक्सटेंड करायची आहे। एक्सटेंड केल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे ही PNG इथे ॲड झाली आहे। त्यानंतर परत आपल्याला सुरुवातीला जायचं आहे आणि इथून आपल्या एक बाप्पांचा फोटो ॲड करायचा आहे जो मी तुम्हाला अशा प्रकारे कट करून दिला आहे। तर हा झूमवाला फोटो मित्रांनो तो तुम्हाला हाच फोटो ॲड करायचा आहे। तर हा फोटो ॲड केल्यानंतर तुम्हाला सिम्पली या फोटोला इथपर्यंत एक्सटेंड करायचं आहे। त्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला जायचं आहे। मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करून 3 नंबरच्या ऑप्शनच्या साहाय्याने तुम्हाला या फोटोची साईज अशा प्रकारे वाढवून घ्यायची आहे। तर इथपर्यंत वाढवल्यानंतर सिम्पली तुम्हाला आता मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मच्या पहिला ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे या फोटोला तुम्हाला राईट साईडला सरकवून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे मित्रांनो राईट साईडला तुम्हाला सरकवायचं आहे। त्यानंतर सिम्पली तुम्हाला प्लसचा आयकॉन दिसेल त्यावर क्लिक करायचं आहे। प्लसच्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर हे पुढे तुम्हाला 0.40 पर्यंत जे काही या लाईनपर्यंत तुम्हाला जायचं आहे। प्लसच्या आयकॉनवर इथं पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे। त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला हा व्हिडिओ इथपर्यंत स्क्रोल करायचा आहे। तर मित्रांनो अशा प्रकारे अर्धा फोटो मी स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला सिम्पली शेवटपर्यंत जायचं आहे। तुमच्या फोटोच्या शेवटपर्यंत गेल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं पण प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि या फोटोला अशा प्रकारे तुम्हाला राईट साईडला स्क्रोल करायचं आहे। तर इथपर्यंत स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला स्टॉप करायचं आहे। त्यानंतर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे जो काही इफेक्ट येतो इथं आपला ॲड झालेला आहे। त्यानंतर तुम्ही बघू शकता तर तुम्हाला सिम्पली हा जो बाप्पाचा काही इमेज आहे तो अशा प्रकारे या ब्लॅक बॉर्डरच्या खाली घ्यायचा आहे। तर याच्या खाली घेतल्यानंतर सिम्पली तुम्हाला बाप्पांच्या इमेजवर क्लिक करायचं आहे। ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जाऊन याची ओपेसिटी तुम्हाला सिम्पली 12 पॉईंटपर्यंत ठेवायची आहे। 12% पर्यंत ठेवल्यानंतर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे काही टेक्स्ट पेज इथं ॲड झाले आहे। त्यानंतर सिम्पली तुम्हाला आपण जिथून बाप्पांचे फोटो ॲड केले होते तिथपर्यंत जायचं आहे। प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपली फाईल तुम्हाला ओपन करायची आहे आणि इथून तुम्हाला एक शॅडो PNG अशा प्रकारे ॲड करून घ्यायची आहे। तर ही शॅडो PNG मित्रांनो तुम्हाला शेवटपर्यंत एक्सटेंड करायची आहे। त्यानंतर सिम्पली मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन दुसऱ्या नंबरच्या ऑप्शनच्या साहाय्याने तुम्हाला इथं 8 डिग्रीपर्यंत तुम्हाला इथे सेट करायचं आहे। त्यानंतर तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही याची साईज परत थोडी वाढवून घ्या। त्यानंतर बॅक जाऊन ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जाऊन याची ओपेसिटी तुम्हाला सिम्पली 90 डिग्रीपर्यंत ठेवायची आहे। तर अशा प्रकारे ठेवल्यानंतर तुम्हाला आता एक टेक्स्ट PNG ॲड करायचे आहे। तर टेक्स्ट PNG ॲड करण्यासाठी सुद्धा तीच प्रोसेस आहे मित्रांनो। सिम्पली आपल्याला आपली झिप फाईल ओपन करायची आहे आणि इथून बाप्पा नावाची जी काही इमेज आहे तिथून आपल्याला ॲड करायची आहे। त्यानंतर परत या इमेजला पण आपण शेवटपर्यंत एक्सटेंड करून घेऊया। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शनच्या साहाय्याने तुम्हाला अशा प्रकारे ही इमेज खाली सेट करायची आहे। तर अशा प्रकारे एवढं झाल्यानंतर मित्रांनो आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला शेक इफेक्ट ॲड करायचे आहेत। शेक इफेक्ट ॲड करण्यासाठी सिम्पली तुम्हाला आपल्या बॅक जायचं आहे आणि इथून शेक प्रीसेटची आपली प्रीसेट आहे ती ओपन करून घ्यायची आहे। ही प्रीसेट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला यातला जो काही पहिला इफेक्ट दिसेल 2 नंबरचा फोटो दिसेल तुम्हाला त्यावर क्लिक करायचं आहे। इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचं आहे। त्यानंतर सिम्पली बॅक जायचं आहे। आपली बिटमार्क प्रीसेट तुम्हाला इथून ओपन करून घ्यायची आहे। तर मित्रांनो बघू शकता आपण ह्या ज्या काही पहिल्या 2 बीट आहे आपल्या तर या दोन्ही इमेजला आपल्याला इफेक्ट ॲड करायचा आहे पहिला। त्यानंतर सिम्पली तुम्हाला ह्या इमेजवर क्लिक करायचं आहे। इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट। तर या दोन्ही इमेजला इफेक्ट हा पेस्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो सिम्पली बॅक जाऊया। आपली शेक प्रीसेटपर्यंत एकदा आपल्याला ओपन करायचे आहे आणि इथून तुम्हाला काही 2 नंबरचा इमेज दिसेल
ही जी काही लेअर दिसेल तुम्हाला सिम्पली त्या लेअरवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमधून 3 डॉटवर क्लिक करून याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे। याचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपण आपली परत एकदा बिटमार्क प्रीसेट ओपन करून घेऊया आणि आपण 2 फोटोंना इफेक्ट ॲड केल्यानंतर हे काही छोटे छोटे इमेजेस आपले, तर त्या इमेजेसला आपल्याला इफेक्ट ॲड करायचा आहे। तर त्यासाठी सिम्पली तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे आणि आज इमेजवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमधून 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट। तर चला मित्रांनो, मी व्हिडिओ स्टॉप करून हे जे काही छोटे छोटे इमेजेस आहेत त्यांना इफेक्ट पेस्ट करून घेतो। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे छोटे छोटे काही इमेजेस होते त्यांना मी इफेक्ट ॲड केलेला आहे। त्यानंतर सिम्पली तुम्हाला बॅक जायचं आहे आणि आपले शेक प्रीसेट इथून ओपन करायचे। शेक प्रीसेट ओपन केल्यानंतर तुम्हाला हा जो काही 4 नंबरचा इफेक्ट दिसेल तर त्याला सिम्पली तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे। कॉपी केल्यानंतर आपल्याला परत एकदा आपली बिटमार्क प्रीसेट ओपन करायची आहे। बिटमार्क प्रीसेट ओपन केल्यानंतर आता आपले छोटे इमेज झाल्यानंतर हा जो काही आपला इमेज आहे पहिला 10.25 सेकंदांपर्यंत जो काही इमेज आहे त्याला आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचा आहे। तर मित्रांनो, या फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर तुम्हाला हा फोटोमधला सोडून द्यायचा आहे आणि पुढच्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे। तर अशा प्रकारे तुम्हाला अल्टरनेट हे इफेक्ट पेस्ट करायचे आहेत। तर चला मित्रांनो, मी इफेक्ट पण हे पेस्ट करून घेतो। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे अल्टरनेट इफेक्ट पेस्ट केल्यानंतर शेवटच्या फोटोला तुम्हाला इफेक्ट येणार आहे। त्यानंतर शेवटून 2 नंबरचा इफेक्ट नाही येणार, एवढं लक्षात ठेवायचं आहे। त्यानंतर तुम्हाला परत एकदा आपले चेक प्रीसेट ओपन करायचे आणि यातला जो काही शेवटचा इफेक्ट दिसेल तुम्हाला सिम्पली याला इथून कॉपी करायचा आहे। या इफेक्टला कॉपी केल्यानंतर आता आपण जे काही अल्टरनेट फोटो ॲड केले होते सिम्पली आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे। आपल्या बिटमार्क प्रीसेट ओपन करायचे। त्यानंतर सिम्पली तुम्हाला आता पहिल्या फोटोला आपण इफेक्ट लावला तर आता आपल्याला दुसऱ्या फोटोपासून अल्टरनेट इफेक्ट पेस्ट करायचे आहेत। तर अशाने मित्रांनो सर्व आता तुम्हाला इफेक्ट ॲड होऊन जातील। तर चला मित्रांनो, या पण फोटोंना मी अल्टरनेट इफेक्ट पटापट ॲड करून घेतो। तर हे पण इफेक्ट अल्टरनेट ॲड झाल्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला आता आपले जे काही पहिले आपण टेक्स्ट पेन जे ॲड केल्या होत्या त्यांना इफेक्ट लावायचा आहे। त्यासाठी सिम्पली आपल्या चेक प्रीसेटमधून तुम्हाला 𝗕𝗏𝗂 बाय 𝗛𝗏𝗔 पहिलाच ऑप्शन दिसेल, त्यावरचा इफेक्ट तुम्हाला सिम्पली इथून कॉपी करायचा आहे। त्यानंतर आपली बिटमार्क प्रीसेट तुम्हाला सुरुवातीला ओपन करायचे। ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण इथं जे काही पहिले 3 टेक्स्ट पेन जे ॲड केले होते तर त्यांना सिम्पली आपल्याला इफेक्ट इथून पेस्ट करून घ्यायचा आहे। पेस्ट केल्यानंतर तर इफेक्ट आपण इथून पेस्ट करून घेऊया। पेस्ट केल्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला आता आपला तुम्ही डेमो व्हिडिओमध्ये बघितला असेल शायनिंग इफेक्ट दिसत होता, तर या पहिल्या फोटोला तुम्हाला सोडून द्यायचा आहे। त्यानंतर हा जो काही दुसरा फोटो दिसेल तुम्हाला 11.4 पासून जो काही दुसरा फोटो आहे त्याला सिम्पली तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि शायनिंग इफेक्ट ॲड करण्यासाठी सिम्पली तुम्हाला अजून चौकोन आहे त्याला ॲड करायचं आहे आणि या चौकोनला तुम्हाला अशा प्रकारे फिल स्क्रीन करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो सिम्पली ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला उरलेला पार्ट 4 नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने कट करायचा आहे। त्यानंतर कलर अँड फिलमध्ये जाऊन याचा कलर तुम्हाला इथून व्हाईट करायचा आहे आणि ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जाऊन थोडं खाली तुम्हाला स्क्रोल करायचं आहे। डिफरन्समध्ये जाऊन तुम्हाला सिम्पली डिफरन्सवर क्लिक करायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे हा इफेक्ट ॲड झालेला आहे। पण आता या इफेक्टला आपल्याला ब्लिंक करायचं आहे, त्यासाठी सिम्पली तुम्हाला इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टवर क्लिक करून खाली स्क्रोल करायचं आहे आणि ओपेसिटी आणि विजिबिलिटीमध्ये तुम्हाला पहिलाच इफेक्ट मिळेल ब्लिंक नावाचा, त्याला तुम्हाला स्टँडर्ड सेटिंगवर ॲड करायचं आहे। या इफेक्टला ॲड केल्यानंतर तुम्हाला याची फ्रिक्वेन्सी ती 16 हर्ट्झपर्यंत ठेवायची आहे। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे ब्लिंक इफेक्ट आहे तो आपला इथं ॲड झालेला आहे। त्यानंतर आता आपल्याला अल्टरनेटिव्ह हा इफेक्ट ॲड करायचा आहे। तर तुम्हाला सिम्पली परत तीच प्रोसेस करण्यापेक्षा या इफेक्टवर सिम्पली क्लिक करायचं आहे। 2 नंबरचा चौकोनचा ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करून तुम्हाला डुप्लिकेट लेअर करायचं आहे आणि या लेअरला अशा प्रकारे तुम्हाला पुढच्या इमेजला सेट करायचं आहे। तर मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्हाला अल्टरनेट हे पण जे काही इफेक्ट आहे ते सेट करून घ्यायचे आहे। तर मी सेट करून घेतो पटापट। तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे मी जे काही इफेक्ट आहे ते शेवटपर्यंत आपल्या ॲड करून घेतलेले आहेत। त्यानंतर सिम्पली तुम्हाला आता आपल्या सुरुवातीला जायचं आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या इथं रेजचं ऑप्शन होतं, तर ते एनेबल करण्यासाठी सिम्पली तुम्हाला त्या इफेक्टवर क्लिक करायचं आहे। त्यानंतर तुम्हाला इथून रेजचं ऑप्शन दिसेल, त्यासमोर तो जो डोळा आहे त्यावर तुम्हाला आडवी रेज दिसत असेल त्याला सिम्पली तुम्हाला ऑफ करायचे आहे। तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे रेजचं ऑप्शन एनेबल होईल। तर आपण पहिल्यांदा हे रेजचं ऑप्शन एनेबल केलं नाही कारण आपलं अलाइट मोशन आहे ते लॅग होऊ शकतं। त्यानंतर सिम्पली तुम्हाला दोन्हीचा पण इफेक्ट रेजचं ऑप्शन एनेबल करायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे एकदम आपला व्हिडिओ खास तयार झालेला आहे। त्यानंतर सिम्पली तुम्हाला व्हिडिओ जर तुम्हाला लोगो ॲड करायचा असेल तर तुम्ही करू शकता। तर व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी सिम्पली तुम्हाला शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। व्हिडिओच्या समोर तुम्हाला ॲरोचं ऑप्शन दिसेल त्यावर जाऊन तुम्ही तुमची क्वालिटी वगैरे सेट करू शकता। तुम्ही सध्या तर
फुल HD क्वालिटीवर सेट करा. त्यानंतर सिम्पली तुम्हाला एक्सपोर्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो 1 ते 1.5 मिनिटात तुमचा संपूर्ण जो काही व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट होऊन तयार होईल. त्यानंतर सिम्पली सेव्ह टू गॅलरी या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला आपला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर बनवायचा ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. त्यानंतर मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. टोनी कशाला थांबलास रे, वाजव की.